आणि आता पाहणार आहोत विधानसभेच्या तयारी संदर्भातल्या टॉप 9 बातम्या. निवडणुका जवळ असताना देखील मोदी महाराष्ट्रामध्ये येणं टाळत आहेत. परिवर्तनाच्या वाऱ्याचा अंदाज केंद्रीय नेतृत्वाला आला असावा, शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांची टीका. विधानसभा निवडणुकीला घाबरले म्हणूनच निवडणुका पुढे ढकलताय, आदित्य ठाकरे यांची सरकारवर टीका. तर नारळी पौर्णिमेनिमित्त वरळी कोळीवाड्यामध्ये आयोजित कार्यक्रमात आदित्य ठाकरे सहभागी. नाईलाजास्तव निवडणूक लढण्यापेक्षा दिलीप वळसे पाटलांनी शिवसेनेला जागा सोडावी, शिवसेना शिंदे गटाचे नेते सचिन बांगर यांची मागणी. मुलगी निवडणूक लढवण्यासाठी तयार नसल्यानं नाईलाजानं मीच लढणार, वळसे पाटलांनी केलं होतं वक्तव्य. चंद्रकांत पाटलांविरोधात भाजप माजी नगरसेवकांना शड्डू ठोकला, अमोल बालवडकर यांच्याकडून बालेवाडीमध्ये शक्तीप्रदर्शन. अमोल बालवडकर कोथरूड विधानसभेतून इच्छुक. शिंदे गटाच्या प्रतापराव जाधव यांचे पुतणे योगेश जाधव यांनी पुण्यामध्ये शरद पवार यांची भेट घेतली, भेटीमागचं कारण मात्र अस्पष्ट. अरुणाचल प्रदेश विधानसभेनंतर अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जम्मू काश्मीर विधानसभेची निवडणूक देखील लढवणार, 25 जागांवर उमेदवार देणार, 10 ते 15 नावं निश्चित झाल्याची माहिती. पार्थ पवारांचं बारामतीमध्ये जेसीबीतून फुलांची उधळण करत जंगी स्वागत. पार्थ पवार यांच्याकडून बारामती मतदारसंघामध्ये गाव भेट दौऱ्याला सुरुवात. ढेकेवाडीच्या ग्रामस्थांकडून पार्थ पवार यांचं जोरदार स्वागत. एमआयएमचे मुंबई अध्यक्ष फैयाज अहमदला पदावरून हटवल्यानंतर समर्थकांचा पत्रकार परिषदेमध्ये राडा. माजी खासदार इम्तियाज जलील यांच्याकडून पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. सना मलिक यांची राष्ट्रवादीच्या प्रवक्तेपदी निवड. जनसन्मान यात्रेवेळी अजित पवार यांची घोषणा, सना मलिक या नवाब मलिक यांच्या कन्या.